सध्या मुंबईमधून माहीम समुद्रातल्या अनधिकृत मजारीवर कारवाई करण्यासाठी आता तोडकाम पथक अधिकारी त्या ठिकाणी दाखल झालेले. माहीमच्या समुद्रात हे नवं हाजी अली तयार करण्याचा डाव असल्याचा आरोप काल राज ठाकरे यांनी त्यांच्या सभेत एक व्हिडिओ दाखवून केला होता आणि त्यानंतर आता या मजाची पाहणी करण्यासाठी अधिकारी दाखल झालेले आहेत. आणि या संदर्भातलं जिल्हाधिकाऱ्यांनी हे पत्र दिलेलं आहे. आता या अनधिकृत मजारीवर कारवाई होणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. मुंबईतली या क्षणाची सगळ्यात महत्वाची मोठी बातमी आहे. माहीम समुद्रातल्या मजारीवर कारवाई आता सुरू झाली आहे. तर यामध्ये आता हे जिल्हाधिकाऱ्यांचं पत्र आपण पाहतोय आणि या पत्रामध्ये त्यांनी पथकांना कारवाई करण्यासाठीच्या सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळे आता ह्या मजारीवर कारवाई होतीये. या क्षणाची मुंबईतली सगळ्यात महत्वाची बातमी आहे. मुंबई पोलिसांचा कडक बंदोबस्त या ठिकाणी आहे. या क्षणाची सगळ्यात महत्वाची बातमी मुंबईतली. काल राज ठाकरेंनी दिलेल्या इशाऱ्यानंतर आता ही कारवाई सुरू झाली आहे. तोडक कारवाई करण्याचे जिल्हाधिकाऱ्यांनी हे आदेश दिलेत. अनधिकृत मजार तोडण्याचे जिल्हाधिकाऱ्यांनी हे आदेश दिलेत आणि या पत्राची प्रत आपण झी 24 तासवर एक्सक्लुसिव्ह पाहतोय. तोडकामासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी हे आदेश दिलेत आणि महापालिकेचं पथक या ठिकाणी आता दाखल झालेलं आहे. महत्वाची बातमी आहे. तोडक कारवाई करण्याचे जिल्हाधिकाऱ्यांनी हे आदेश दिलेत. तर जिल्हाधिकाऱ्यांकडे हे तोडक काम करण्यासाठी यंत्रणा सध्या नसल्याचं कळतंय आणि त्यामुळे त्यांनी बीएमसीच्या कर्मचाऱ्यांची यासाठी मदत घेतली आहे. बीएमसीचं पथक या ठिकाणी आता तोडक काम करण्यासाठी पोहोचलेलं आहे आणि त्याची ही थेट आणि एक्सक्लुसिव्ह दृश्य आपण झी 24 तासवर पाहतोय. अनधिकृत मजार तोडण्याचे जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश दिलेत. तोडकाम करण्यासाठीची यंत्रणा जिल्हाधिकाऱ्यांकडे नाही आणि त्यामुळे आता बीएमसीची त्यांनी मदत घेतलेली आहे आणि बीएमसीची ही तोडक काम करण्याची यंत्रणा या ठिकाणी उपस्थित झालेली आहे. त्यामुळे आता यापुढे नेमकं काय होतंय माहीमच्या समुद्रात, ज्या ठिकाणी ही अनधिकृत मजर बांधली आहे त्या ठिकाणी तोडक काम सुरू होत आहे का हे बघणं अत्यंत महत्वाचं ठरणार आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी आता हे आदेश दिलेले आहेत. आणि या संदर्भात थेट जाऊया मेघा कुचिक, आमच्या प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहेत. जाणून घेऊया काय नेमकं वातावरण आहे. मेघा, या ठिकाणी तोडक काम करण्यासाठी पथक दाखल झाल्याचं कळतंय. जिल्हाधिकाऱ्यांनी तसे आदेश आता तोडकामाचे दिलेले आहेत. काय आणखी तपशील आहेत अनुपमा? काल मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी हा दर्गा हटवावा असा इशारा दिल्यानंतर आज लगेचच प्रशासन सकाळी सकाळी कामाला लागलेलं आहे. सकाळी सकाळीच मेरीटाईमचे अधिकारी इथे दाखल झाले, त्यांनी मॅपिंग केलं आणि त्यानंतर आता तोडक जे कर्मचारी आहेत, तोडक पथक आहे कर्मचाऱ्यांचे, ते इथे दाखल झालेलं आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी अनधिकृत जे काही बांधकाम आहे ते हटवण्याचे आदेश दिलेले आहेत आणि पालिकेच्या कर्मचाऱ्यांची मदत घेण्यात आलेली आहे. कारण जिल्हाधिकाऱ्यांकडे तोडक कारवाईचे करण्याचं जे पथक आहे ते नाही आणि त्यामुळे महापालिकेची त्यांनी मदत घेतलेली आहे. आपण जर काल बघितले तर राज ठाकरे यांनी हे अनधिकृत बांधकाम हटवावं नाही तर तिथे गणपती मंदिर उभं केलं जाईल आणि नंतर जे काही होईल त्याची आपल्याला परवा नाही असा एक प्रकारे प्रशासनाला इशारा दिला होता. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांना देखील इशारा दिला होता आणि आज सकाळी सकाळी आता एक मोठं पथक आहे तोडक कारवाई करण्याचं, ते इथे दाखल झालेले आहेत. पोलीस मोठ्या प्रमाणात इथे आलेले आहेत. तिथे कुणालाही जाऊ दिलं जात नाही. एवढंच नव्हे तर समुद्र किनारी ज्यांची घरं आहेत त्यांना देखील त्याच्या खिडक्या वगैरे बंद करून ठेवण्यात आलेल्या आहेत. त्याचं चित्रण केलं जाऊ नये कारण अतिशय संवेदनशील असा हा विषय आहे आणि त्यामुळे कुठल्याही तोडक कारवाईचा व्हिडिओ बाहेर येऊ नये किंवा फोटो बाहेर येऊ नयेत यासाठी पोलीस मोठी खबरदारी घेत आहेत. आतमध्ये कुणालाही सोडलं जात नाहीये, मीडियाला देखील आतमध्ये सोडलं जात नाहीयेत. सगळ्यांना बाहेर काढलं आलेलं आहे. एवढंच नव्हे तर जे स्थानिक इथले रहिवासी आहेत त्यांना देखील इथे कोणतीही कारवाई कोणताही चित्रण करू नये यासाठी मोठी खबरदारी केली जात आहे आणि पोलीस बंदोबस्त आता इथे वाढवण्यात आलेला आहे. दरम्यान थोड्याच वेळात आता मनसेचे नेते इथे दाखल होणार आहेत आणि त्यानंतर काय परिस्थिती निर्माण होते ते बघणं खूप महत्वाचं ठरणार आहे अनुपमा. अगदी, एकंदरीतच हा विषय अत्यंत संवेदनशील असल्यामुळे मेघा या ठिकाणी अर्थातच सुरक्षितता वाढवली असणार आहे. मात्र काय इथून स्थानिकांच्या काही प्रतिक्रिया येत आहेत का, यासंदर्भातलं नेमकं काय वातावरण आहे? स्थानिक नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न केला. अगदीच मोजके नागरिक आहेत ते बोलायला तयार होत आहेत. त्यातील एका व्यक्तीचं असं म्हणणं आहे की हा दर्गा अनधिकृत नाही आहे. अगदी पहिल्यापासून मी लहानपणापासून हा दर्गा आहे इथे बघत आहे आणि मी इथे दररोज येत आहेत आणि अनेक लोक, केवळ मुस्लिमच नाही तर इतर धर्मीय लोक देखील इथे येतात आणि दर्ग्याच्या इथे नतमस्तक होतात असं त्यांचं म्हणणं आहे. दरम्यान इतर रहिवासी आहेत ते बोलायला समोर येत नाही आहेत. दरम्यान आता ही जी कारवाई आहे, तोडक कारवाई ही थोड्याच वेळात
तासात सुरू होईल। सध्या आपण माहीम दर्गा आहे त्याच्या बाहेर आहोत आणि इथे आता लोक जमू लागलेले आहेत कारण मीडिया इथे जमलेली आहे। तोडक कारवाई करणारे कर्मचारी देखील इथे दाखल झालेले आहेत। पोलीस मोठ्या प्रमाणात आलेले आहेत। प्रामुख्याने आतमध्ये कुणाला जाऊ दिलं जात नाही, समुद्राच्या किनारी कुणाला जाऊ दिलं जात नाही। पोलीस सगळ्यांना बाहेर काढतायत। समुद्राच्या किनारी राहत असलेल्या लोकांनाही त्यांचे दरवाजे खिडक्या बंद करायला सांगितलेले आहेत जेणेकरून याचं व्हिडिओ शूटिंग होऊ नये आणि जर ते बाहेर आलं तर त्याचं एक वेगळा एक समाजामध्ये एक तणावाचं वातावरण निर्माण होऊ शकतं आणि त्याचमुळे पोलीस मोठ्या प्रमाणात खबरदारी घेताना आपल्याला दिसत आहेत। अनुपमा, लाल मातीतली कुस्ती म्हणजे 24